आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। देवगड तालुक्यात पीक विम्याची पडेल बापरडे देवगड या तिन्ही मंडळातून सुमारे 1.5 कोटींची वसुली असताना शेतकऱ्यांना लाभ का मिळत नाही? वारंवार तांत्रिक बाब पुढे केली जाते। पालकमंत्र्यांनी सूचना केली आहे। आज 50 ते 60 शेतकरी यांनी पुन्हा पंचायत समितीमध्ये येऊन आपल्या व्यथा मांडल्या, तरी विमा कंपनी विलंब का करते याबाबतची नेमकी सत्यस्थिती काय याची माहिती शेतकऱ्यांना द्यावी, असं प्रतिपादन देवगड पंचायत समिती सभापती गणेश राणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केलं आहे। पाहूयात। आज देवगडमध्ये जो विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना विमा मिळायला पाहिजे त्या संदर्भात ह्या जिल्ह्याचे सन्माननीय नामदार आमचे लाडके मंत्री नितेशजी राणे साहेब यांनी आपल्या मुंबईमध्ये मंत्रालयात संबंधित विमा कंपनीचे अतुल झनकर राज्य व्यवस्थापक विमा कंपनी आणि अनिकेत बनकर विभागीय प्रमुख क्लायमेटचे ह्या दोन्ही अधिकाऱ्यांना आपल्या कॅबिनमध्ये घेऊन जो देवगड मंडळ, बापर्डे मंडळ आणि पडेल मंडळ ह्या तिन्ही मंडळामध्ये हवामानाचा जो काय रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या रिपोर्टच्या आधारे ज्या विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना लाभ मिळायला पाहिजे तो कुठेतरी लाभ न मिळण्याचं काम संबंधित जे अधिकारी विमा कंपनीचे आहेत आणि विभागीय प्रमुख अनिकेत बनकर हे काही तांत्रिक बाबी पुढे करत असतात। पण आमच्या ह्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब याने आपल्या कडक इशाऱ्यामध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत की माझ्या तिन्ही मंडळामध्ये बापर्डे मंडळ, पडेल मंडळ आणि देवगड मंडळ हे तिन्ही मंडळामध्ये आंबा पीक जे नुकसान झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे पैसे भरलेले आहेत, आत्ताच आम्ही जी माहिती घेतली त्याप्रमाणे बापर्डे सर्कलमधून 78 लाख रुपये हे विमा कंपनीकडे शेतकऱ्यांनी भरलेले आहेत। त्याचबरोबर पडेल मंडळमधून 28 लाख रुपये भरले गेलेले आहेत आणि देवगड मंडळमधून 66 लाख रुपये भरलेले आहेत। म्हणजे 1.5 कोटीचा हा विमा कंपनीकडे आज पैसा जमा आहे शेतकऱ्यांचा। आणि ह्या तिन्ही मंडळामध्ये कुठेतरी तांत्रिक प्रॉब्लेम दाखवून कुठेतरी ह्या शेतकऱ्यांना जो विमा कंपनीकडून लाभ मिळाला पाहिजे तो कुठेतरी मिळेल ह्या दृष्टिकोनातून काही तांत्रिक बाबी पुढे करत आहेत। पण आज या देवगड तालुक्यात माझ्या पंचायत समितीच्या सभापती दालनामध्ये सर्व आज पडेल मंडळातले बापर्डे मंडळ आणि देवगड मंडळ या संबंधित त्या गावचे सरपंच या माझ्या कॅबिनमध्ये येऊन आपण त्यांना सर्वांना ह्या तिन्ही अधिकाऱ्यांना आणि कृषी आमच्या ज्या पाटील मॅडम आहेत यांनाही समोर बोलवलेलं होतं। माझ्या समेत या ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना आमचे जिल्हा परिषदचे गटप्रमुख श्री संजयजी बोंडी, माझे पंचायत समितीचे सहकारी पंचायत समिती सदस्य विष्णूजी घाडी, बापर्डे सरपंच संजय लाड, रामेश्वरचे माजी सरपंच विनोद सुके, श्री संदीप डोळकर, अनेक इथे मला वाटतं 50-60 शेतकरी व हे आमचे पदाधिकारी इथे आलेले होते आणि त्यांनी मला जी विनंती केली त्याप्रमाणे ह्या तिन्ही अधिकाऱ्यांना बोलून त्यांना स्पष्ट साहेबांनी जसं सांगितलेलं तोच विषय तुम्ही संबंधित शेतकऱ्यांना हा विमा कंपनीकडून विमा मिळाला पाहिजे। जे ह्या टायमाला जी उष्णता निर्माण झालेली होती गेली 2-3 महिने मार्च, एप्रिल, मेमध्ये आणि ह्या टायमाला जेवढं क्लायमेट होतं असं कुठच्याही वर्षी नव्हतं। कायम 38, 40, 39, 42 असं डिग्रीचं तापमान होतं आणि काही तांत्रिक
चुकीची मला वाटतं त्या मशिनरीतून गोष्ट हे पुढे दाखवत आहेत की 36, 37, 36, 9 पॉईंट असं न करता ह्या संबंधित शेतकऱ्यांना तात्काळ ह्या विमा कंपनीकडून साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे पाडगाव मंडळ जे सर्कलने ते तयार केलेलं आहे त्याच धर्तीवर बापडे मंडळ, पडेल मंडळ आणि देवगड मंडळ या तिन्ही मंडळाला जे बापड्याला म्हणजे पाडगावला जे निकष आहेत तेच इकडे या तिन्ही मंडळाला लावण्यात येऊन संबंधित सर्व शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून विमा मिळायला पाहिजे. कारण ह्या तिन्ही मंडळमधून 1.5 कोटी रक्कम ही विमा कंपनीकडे 2025-26 मध्ये भरली गेलेली आहे आणि आता मला वाटतं ह्यांची मुदत संपते आहे विमा कंपनीकडून. त्यामुळे कुठेतरी प्रश्न निर्माण करून आपली बाजू त्यामधून मोकळी करून घ्यायला बघतायत. पण ह्या टायमाला शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. ह्या टायमाला कुठच्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना हा विमा मिळायलाच पाहिजे. कारण जी आंबा मोहर जळून गेलेला आहे, उष्णता जी निर्माण होती झालेली त्या उष्णतेत ह्यावेळी आंबा पीक कुठेही या देवगड तालुक्यात 80% पूर्णपणे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. स्पष्ट शब्दामध्ये ह्या विमा कंपनीकडून विमा आम्ही मिळवून देऊ असं वरिष्ठांशी माझं बोलणं झालं आणि साहेबांनी त्याप्रमाणे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाचं पालन संबंधित डिपार्टमेंट करतील आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना विमा मिळवून देण्यासाठी आम्ही पालकमंत्र्यांच्या पाठोपाठ आम्ही इथे तालुका सभापती म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे आणि पालकमंत्री साहेबांनी ते आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.